नमस्कार. बाहेर पावसाच्या सरी बरसत आहेत. मस्त पाऊस पडतोय आज. तर जेव्हा पावसाच्या धारा किंवा पावसाचे थेंब म्हणा जेव्हा पडतात, मग ते कुठे पडतात किंवा ज्या ठिकाणी पडतात त्यांचा एक वेगळ्याच प्रकारचा आवाज असतो. म्हणजे जेव्हा सरी बरसतात तेव्हा छपरावर पडतात तेव्हा कसा टप टप अश्व धावल्यासारखा आवाज येतो. मग पागोळ्याच्या पाण्याचा वेगळा आवाज येतो. प्रत्येक ठिकाणांचा पाऊस पडतो तेव्हा वेगळा आवाज येतो. तर आज हे पावसाचं गाणं मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. माझ्या कवितेतनं ऐकूया पावसाचं गाणं. पाऊस गाणं. रिमझिमणाऱ्या सरींचं, टपटपणाऱ्या थेंबांचं, खळखळणाऱ्या नदीचं, ओल्या सुराचं गाणं. रिमझिमणाऱ्या सरींचं, टपटपणाऱ्या थेंबाचं, खळखळणाऱ्या नदीचं, ओल्या सुराचं गाणं. काळ्या मातीच्या मृदगंधाचं, सडा शिंपणाऱ्या प्राजक्ताचं, रानामधल्या रानफुलाचं, मंद धुंद दरवळण. काळ्या मातीच्या मृदगंधाचं, सडा शिंपणाऱ्या प्राजक्ताचं, रानामधल्या रानफुलांचं, धुंद मंद दरवळण. कोसळणाऱ्या प्रपातांचं, फेसळणाऱ्या रत्नाकराचं, झुळझुळणाऱ्या समीराचं, हर्षाने खळखळण. कोसळणाऱ्या प्रपातांचं, फेसळणाऱ्या रत्नाकराचं, झुळझुळणाऱ्या समीराचं, हर्षाने खळखळण. इवल्या इवल्या निर्झराचं, लहानशा कागदी होडीचं, कोवळ्या पिवळ्या अंकुराचं, बालपणातलं उमळणं. इवल्या इवल्या निर्झराचं, लहानशा कागदी होडीचं, कोवळ्या पिवळ्या अंकुराचं, बालपणातलं उमळणं. धुक्यात हरवलेल्या मेघाचं, धुक्यात हरवलेल्या धरेचं, ढगात लपलेल्या दिनकराचं, पाऊस प्यालेल्या मनाचं, देहभान विसरणं. धुक्यात हरवलेल्या धरेचं, ढगात लपलेल्या दिनकराचं, पाऊस प्यालेल्या मनाचं, देहभान विसरणं. बळीराजाच्या स्वप्नांना, तरुणाईच्या मनाला, रोज हरवणाऱ्या निसर्गाला जीवनदान देणं. बळीराजाच्या स्वप्नांना, तरुणाईच्या मनाला, रोज हरविणाऱ्या निसर्गाला जीवनदान देणं. मेघांचं हे अनमोल देणं, मनाचं आतून चिंब भिजणं. मेघांचं हे अनमोल देणं, मनाचं आतून चिंब भिजणं. आठवणींचं अलगद झिरपणं, हे नसतं नुसतं येणं जाणं. आठवणींचं अलगद झिरपणं, हे नसतं नुसतं येणं जाणं.